एक बियर दी. हळू बोल ऐकात मध्ये कोणतरी तू दी दी. काय रे अडे खडे 30 पाशी पार्टी काय? अरे नाही नाही अरे अरे याच्या बापाशी मला मुतकर झालो त्याकाच बियर घेऊन जातो. कधी रे होय मला खूप चाळवलं असा का मारा नी ती हडखडे. अरे त्या गाई वॉटर घेऊ गेले रे. गाई गोटा अरे त्या बाळाक लागता ना आता. असं नाही जर जातोय मला अर्जंट जाऊ. बघा 2 बियर दिया रोजचे जा. हे माझ्या बापाशी कधी आलो रे मुतकोडो. अरे मला त्याका तसाच सांगावं तू नाही तर मला चमचो मागान पुरी बॉटल सर येतो. हो या मात्र खरा तुला कसा माहिती बरोबर मी कधी बियर पिणे हा. नाही बियर माका पिता. चल तर यारी निभानी दिल दिले उम्र राजा दिल